ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता आपली वाट बघून झालेली आहे. आज मी फायनली आपलं प्रॉडक्ट रिव्ह्यू करणार आहे. पण गडबड कशाला, आधी आपण थोडीशी रेसिपीला सुरुवात करूयात. या रेसिपीमध्ये आपण ते वापरणार आहोत. थोड्या वेळाने बघूयात काय आहे फेट्याखाली ते. तर आजची आपली रेसिपी आहे उसळपाव. चमचमीत आणि झणझणीत अशी उसळपाव. उसळपाव वेगवेगळ्या पद्धतीने करतात, तर इथे मी मिश्र कडधान्याची करते. मटकी आहे, हरभरा आहे, यामध्ये पांढरा वाटाणा, हिरवा वाटाणा असे मिश्र कडधान्य ते स्वच्छ धुवून घेतले आणि 1-2 दिवस त्याला व्यवस्थित मोड आणून दिलेले आहेत. हिरवे मूग पण आहेत यामध्ये थोडेसे घातलेले. आता इथे मिश्र कडधान्यांचा वापर तुम्हाला नसेल करायचा तर इन दॅट केस तुम्ही फक्त मटकी वापरू शकता किंवा मग पांढरा वाटाणा, हिरवा वाटाणा असंही वापरू शकता. त्याची ही उसळ छान होते. तर सगळ्यात आधी हे मिश्र कडधान्य कुकरमध्ये घालूया. पाणी घालायचं यामध्ये. कडधान्य शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणून मग मी शक्यतो वाफवून घेते, एखादी शिट्टी काढून घेते. त्यामुळे काय होतं, त्यातला जो फ्लेवर आहे कडधान्यातला तो रिलीज होतो आणि आपला जो रस्सा आहे त्याला चव छान येते. यामध्ये हळद 1 चमचा. तुम्हाला असं नसेल हवं तर मग तुम्ही डायरेक्ट मसाल्यामध्ये हे शिजवलं तरी काहीच हरकत नाही. आणि मीठ, अगदी थोडंसं मीठ. हे मिक्स करून घ्यायचं, झाकायचं, झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवर एकच शिट्टी काढून घ्यायची. खूप शिट्ट्या काढायची गरज नाही आहे. आपले मिश्र कडधान्य शिजवून होतात तोवर आपण पटकन फोडणी करून घेऊयात. तर 4 चमचे तेल कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी. फोडणी खवंग बसली पाहिजे. मोहरी छान तडतडली की मग आपण पुढचे जिन्नस घालूयात. मोहरी मस्त तडतडतीये. फोडणी जेवढी छान खमंग आणि खुसखुशीत बसते तेवढा आपला पदार्थ छान रुचकर होतो. त्या फोडणीचा फ्लेवर छान उतरतो त्या पदार्थामध्ये. आता यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूयात. जिरंही छान फुललं पाहिजे. आता अर्थातच हिंग, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडासा जास्त घालायचा. मिक्स करून घेऊया आणि मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा कांदा परतून घेऊयात. आणि इथे जवळपास 7 ते 8 मिनिट मीडियम हीटवर हा कांदा मी फ्राय करून घेतला. आणि तुम्ही बघू शकाल कांदा मस्त असा मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे, कॅरमलाइज व्हायला सुरुवात झाली आहे. आता या वेळेला आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालतो. साधारण 1.5 टोमॅटो आपल्याला इथे लागेल. आणि टोमॅटो पण छान असं मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचं, साधारण आणखी 3 ते 4 मिनिट. चला, तर मग इथे टोमॅटो पण छान मऊ झालेलं आहे. कांद्याबरोबर व्यवस्थित असं ब्लेंड झालेलं आहे. आता आपण यामध्ये उरलेले जे आपले जिन्नस आहेत ते घालूया. सगळ्यात आधी इथे 3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे काय होतं, या कांदा आणि टोमॅटोला बाइंडिंग खूप छान येतं आणि कट व्हायलाही छान मदत होते. शेंगदाण्याचा कूट नसेल वापरायचा काही कारणांमुळे तर इन दॅट केस तुम्ही खोबरं, सुकं खोबरं किसलेलं असतं ते मिक्सरला फिरवून ते 2-3 चमचे घालू शकता. ओला खोबऱ्याचा चव घालू शकता. अगदीच काहीच नाही तर मग बेसन पीठ घातलं तरी चालेल, पण ते घालणं गरजेचं आहे. 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट आपण यामध्ये घालतोय. आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट हे आधी मिक्स करून घेते. दाखवते सिक्रेट इन्ग्रेडियंट पण दाखवते. ये, तर हे आहे आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट. हे मी घालू का आता? तर ज्याची आपण इतके दिवस वाट बघत होतो, तर हे आहे आपलं सिक्रेट प्रॉडक्ट, सिक्रेट इन्ग्रेडियंट, मधुराज रेसिपीचे मसाले. इथे मधुरा, इथे
इथेही मधुरा. आता तुम्हाला स्वयंपाक करताना काळजी करायची गरज नाही आहे, प्रत्येक पदार्थ चांगलाच होणार. तर आम्ही काय करतो बेसिकली, इथे तुम्ही बघू शकाल, इथे कॉम्बो पॅक आहे. तर 3 मसाल्यांचं पॅकेट आहे हे, ज्यामध्ये प्रामुख्याने आपले अस्सल मराठमोळे दैनंदिन वापरामध्ये जे आपण मसाले वापरतो त्याचा वापर आपण करतोय. जसं की इथे आहे हा गोडा मसाला, 3 मसाल्यांचं कॉम्बो पॅक आहे. त्यानंतर बॅडगी मिरची पावडर, जी मी नेहमी वापरत असते प्रत्येक पदार्थामध्ये. पहिले होता कांदा लसूण मसाला, ही आहे बॅडगी मिरची पावडर आणि हा आहे गोडा मसाला. जर तुम्ही मला रेग्युलरली फॉलो करत असाल तर हे 3 इन्ग्रेडियंट मी प्रत्येक रेसिपीमध्ये वापरते. तर अर्थातच आजच्या रेसिपीमध्ये आपण वापरणार आहोत कांदा लसूण मसाला. येस, साधारण अंदाजेच घालते मी मसाला. साधारण 1.5 ते 2 चमचे आपल्याला कांदा लसूण मसाला यामध्ये घालायचा आहे. मस्त फ्लेवर खूप छान आहे, टेक्स्चर छान आहे, तुम्ही बघू शकाल. आणि आता अर्थातच आपली बेडगी मिरची पावडर, जी मी नेहमी वापरत असते आणि तुम्हाला सजेस्ट करत असते. शक्यतो तेच पदार्थ आम्ही लॉन्च करायचा किंवा तुमच्यासाठी अवेलेबल करायचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून त्याला तुमचा प्रत्येक रेसिपी करताना फायदा होईल. आणि ज्या पद्धतीची चव मी इथे बनवते जशी होते तशीच ती तुम्हाला घरीही करता येईल. तर इथे आहे आपली बेडगी मिरची पावडर. यामुळे काय होतं, रंग छान येतो कुठल्याही पदार्थाला, पण तो पदार्थ तिखट होत नाही. आता हे मिक्स करून 2 ते 3 मिनिट परतून घेऊयात. हलकंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मस्त हा मसाला छानपैकी परतून झालेला आहे. हलकंसं तेल सुटायलाही सुरुवात झालेली आहे. खमंग असा फ्लेवर येतो. आता हे जे कडधान्य आपण शिजवून घेतलेत हे घालूयात. हे ऑलरेडी गरम आहे, त्यामुळे गरम पाणी घालायची गरज नाही आहे. पाण्यासकट हे कडधान्य आपण यामध्ये घालूया. त्याचबरोबर मीठ. हे शिजवताना थोडंसं मीठ आपण आधी घातलेलं आहे, त्या अंदाजाने त्या बेताने मीठ घालायचं. मिक्स करूयात. फ्लेवर खूप छान येतोय, रंग तर अफलातून आला. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. आता मात्र मी गरम पाणी घालते. उसळ थोडीशी पातळ असते, कट असतो त्याला बऱ्यापैकी, म्हणून मग ही थोडीशी सैल करून घेऊयात आपण. मस्त तुम्ही बघू शकाल त्याची जी तर्री आहे, तवंग आहे, गरम पाण्यामुळे तो मस्त असा वर येतो. आता मीडियम हीटवर 5 ते 6 मिनिट छानपैकी आपण ही उसळ आहे याला उकळी काढून घेऊयात. इथे ही उसळ मीडियम हीटवर जवळपास 10 मिनिट मी छान उकळून घेतली आहे. फ्लेवर जबरदस्त आहे, रंगही तुम्ही बघू शकाल, छान रंग आलेला आहे. तर जवळपास गेले 6 महिने आम्ही याच्यावर ट्रायल करतोय. 6 महिने ज्या काही तुम्ही तर्रीच्या किंवा कांदा लसूण किंवा गोडा मसाल्याच्या रेसिपीज पाहिल्या असतील तर ते हेच प्रोडक्ट आहे आमचं. मस्त रंग छान आलाय, कट छान आलाय, फ्लेवर तर अफलातून आहे. आता आणखी एक वैशिष्ट्य आहे या मसाल्याचं, म्हणजे प्रत्येक मसाला पॅकच्या मागे इथे तुम्हाला QR कोड दिसेल. तर हा QR कोड तुम्ही स्कॅन करू शकता. तर स्कॅन केलं की काय होणार आहे, तुम्हाला एक सिक्रेट रेसिपी मिळणार आहे, जी अजून यूट्यूबला मी अपलोड केलेली नाही आहे, पुस्तकामध्येही नाही आहे आणि वेबसाईटवरही नाही आहे. तर अशी एक भन्नाट पारंपरिक डिश QR कोड स्कॅन केला तर तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा हे मसाले. हे मसाले आत्ता ॲट दिस मोमेंट स्टोअर्समध्ये अवेलेबल नाही आहेत, पण तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ॲमेझॉनवर हे आहेत. 3चा कॉम्बो पॅक आहे, 3ही तुम्ही ॲट अ टाईम ऑर्डर करू शकता आणि ट्राय करू शकता. तर आता आपण उसळ पाव कसा सर्व करायचा ते बघूयात. सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी आपण बेसला हे जे कडधान्य आहेत हे घालून घ्यायचे. मस्त
आणि कट, रस्सा, तर्री. उसळ पावला शक्यतो फरसाणचा वापर नाही करत, तरी पण हवं असेल तर तुम्ही घालू शकता, पण बऱ्याचदा बऱ्यापैकी शेव घातली जाते. इथे माझ्याकडे शेव आहे, खूप नाही, अगदी थोडीशी. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि कशी सर्व करायची, अर्थातच उसळ पाव आहे त्यामुळे पाव आणि साईडला बारीक चिरलेला कांदा, लिंबाची फोड. जबरदस्त दिसतंय, रंग, टेक्स्चर खूप छान आलेला आहे. उसळ पाव नक्की बनवून बघा आणि बनवून बघताना सेम मेथड फॉलो करा. आणि आमचे मसाले, आपले मधुराज रेसिपीचे मसाले वापरायला विसरू नका. त्यासाठी आधी ऑर्डर करावे लागतील ॲमेझॉनवरून. तर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.